हॅलो मैत्रिणींनो, नमस्ते सर्वांना. तशी लाईक वर्स ह्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आहे ना, जी आपण स्ट्रेट सिगारेट पॅन्टची कटिंग केली होती किंवा ट्राउझर पॅन्ट सुद्धा त्याला आपण म्हणतो, तर त्या पॅन्टची आपण कटिंग बघितली होती, तर त्याचाच आपण आज टीचिंगचा व्हिडिओ बघणार आहोत. तर टीचिंग कशी करायची अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे, आणि पटकन अशी टीचिंग होते, आणि त्याच्यामध्ये ज्या काय मी बारकावे पण सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला अगदी डिटेलमध्ये समजावं आणि त्या टिप्स तुम्ही फॉलो करून तुम्हाला सुद्धा त्याच पद्धतीने टीचिंग करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपली सिगारेट पॅन्ट मी पूर्ण टीच केलेली आहे. तर याचा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण बघायचा आहे. तर त्याची फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर आलेली आहे. इलॅस्टिक कशी लावायची, कमरेचं म्हणजे माप असतं त्याच्यामध्ये, इलॅस्टिकसाठी आपल्याला कशा पद्धतीने किती मायनस करायचं ते सुद्धा डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, ते व्हिडिओ संपूर्ण बघा. आता इथे आपण सिगारेट पॅन्ट टीचिंग करणार आहोत. तर आपण जी सिगारेट पॅन्ट इथे कटिंग करून ठेवली होती त्याचंच आपण टीचिंग बघणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, फ्रंट पार्ट आणि बॅक जो पार्ट आहे त्याच्यामध्ये आपलं इथे चेंजेस होतो, तुम्हाला माहिती आहे. बॅक पार्ट हा थोडासा मोठा असतो आणि फ्रंट पार्ट हा थोडासा छोटा असतो. मग वन बाय वन एक एक पार्ट घ्यायचे आहेत. आपण सर्वात पहिल्यांदा फ्रंट बाजूचा पार्ट इथे काढून घेऊया. आता इथे मी काढून घेतलं आणि इथे तुम्ही बघू शकता, सीधी आणि उलटी बाजू बघून घ्यायची आपल्याला. तर जी उलटी बाजू आहे ना, ती मी वरच्या बाजूने करते आणि सिधी बाजू आतमधून, म्हणजे शिलाई मारून झाल्यानंतर ती बरोबर वरच्या बाजूने येणार. तर ती एकमेकांवरती मी अशी पद्धतीने ठेवून घेते. आणि आपल्याला शिलाई मारताना इथून ह्या पद्धतीने शिलाई मारायची, अर्धा इंचावरती. हे बघा, इथे आपण शिलाई मारून घेतली, तर पुन्हा एक शिलाई मारून घ्यायची, डबल शिलाई मारायला विसरायचं नाही. आता इथे आपण शिलाई मारून घेतली तर ओपन करून घ्यायचं आहे आपल्याला. ओपन केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, हाताने थोडस प्रेस करून घ्यायचं आणि आपल्याला इथे दापटीप द्यायची आहे. आता इथे आपली दापटीप देऊन झालेली, धागे वगैरे असतील ते आपल्याला इथे कट करून घ्यायचे व्यवस्थित. तर ह्याच पद्धतीने दुसरा पण बॅक साईडचा पार्ट आहे ना, तो आपण इथे तयार करून घेऊया. सेम ह्याच पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. ऍक्च्युली मार्किंग करताना मी सीध्या बाजूने मार्किंग केलं, शक्यतो उलट्या साईडने मार्किंग करायचं. आता हे सुद्धा आपण एकमेकांवरती सीधी बाजू एकमेकांसमोर ठेवायची आहे. ओपन करून घेत आहे मी इथे, आणि अशा पद्धतीने सीधी बाजू एकमेकांसमोर ठेवून आणि उलटी बाजू वरच्या बाजूने, इथे पण अर्धा इंचावरतीच आपल्याला शिलाई मारायची आहे. तर हे झालं आपलं बॅक साईडचा पार्ट, आपण इथे जॉईंट करून घेतलं. आता काय करायचंय, जे दुसरा पार्ट आपण जॉईंट करून ठेवला होता तो आपल्याला याच्यावरती अशा पद्धतीने उलटा ठेवायचा आहे. एक पार्ट सीधा आहे आपला हा, आणि एक पार्ट आपला हा उलटा ठेवायचा आहे. त्याच्यावरती ठेवल्यानंतर आपल्याला इथून साईडने अर्धा इंचावरतीच आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, इकडनं आपल्याला अर्धा इंच शिलाई मारून घ्यायची आहे.
आता तुम्हाला साईडला कट लावायचं असेल तर तुम्हाला कट किती इंचावर लावलं पाहिजे ते सुद्धा मी इथे सांगणार आहे. तर आता इथे आपल्याला साईडला कट लावायचं असेल तर तुम्हाला इथे काय करायचे, खालच्या बाजूने 3 इंचावरती एक मार्किंग करायचे. हे बघा इथे मी 3 इंचावरती मार्किंग केलं आणि इथपर्यंतच आपल्याला शिलाई मारायची आहे. पुन्हा आपण इथे डबल शिलाई देऊन घेणार आहोत. तर तिथेच कपडा फिरवून घ्यायचा आणि डबल शिलाई मारायला स्टार्ट करायचे आपल्याला. आता दुसऱ्या साईडला पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने, दुसऱ्या साईडला आपण जसं 1/2 इंचावरती शिलाई मारली सेम त्याच पद्धतीने 1/2 इंचावरती आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. आता ह्या बाजूला सुद्धा आपल्याला 3 इंचावरती मार्किंग करून घ्यायचंय. तर इथे मी 3 इंचावरती मार्किंग करून घेत आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता इथे आपली शिलाई मारून झालेली आहे आणि उलट्या बाजूने आपण शिलाई मारलेली आहे. दोन्ही बाजूला शिलाई मारून झाल्यानंतर काय करायचंय, आपण आता हे ओपन करून घेणार आहोत. अशा पद्धतीने ओपन केल्यानंतर आपल्याला काय करायचं, हे जे इथे आहे ना तिथे आपल्याला एक एक शिलाई मारून घ्यायची. जर तुम्हाला मारायची नसेल ना शिलाई त्याच्यावरती दापटीप तरी पण काही प्रॉब्लेम नाही, कंपल्सरी तसं काहीच नाही. परंतु इथे मी एक शिलाई मारून घेत आहे आणि जो साईड आतमध्ये जो कपडा आहे आपला इथे 1/2 इंचाचा आपण शिलाईमध्ये दाबला तो बॅक साईडने ठेवायचा आहे, फ्रंट बाजूने फोल्ड नाही करायचं. आता दुसऱ्या साईडला जे आपण शिलाई दिली होती तिकडे सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने दापटीप देऊन घ्यायचे. ते सुद्धा जो शिलाईचा 1/2 इंच पार्ट आहे तो पण आपल्याला इथे त्या बॅक साईडला फोल्ड करायचे आहे आणि मग दापटीप द्यायची आहे. इथे दापटीपची शिलाई देताना तुम्हाला खालचा फॅब्रिक लक्षात ठेवायचा आहे, नाहीतर मग शिलाई मध्ये दाबला जातो. तर ते व्यवस्थित सेट करत तुम्हाला शिलाई मारायची इथे. आता इथे तुम्ही बघू शकता आपली दापटीप देऊन झालेली दोन्ही साईडला. हे बघा इथे आपण दापटीप दिलेली, ह्या बाजूने सुद्धा इथे दापटीप दिलेली आहे. आता आपल्याला काय करायचंय, खालच्या बाजूने आहे ना फोल्ड करून घ्यायचंय. तर फोल्ड करण्याआधी आपल्याला इथे काय करायचंय, जो कट आहे साईड कट तो आपल्याला इथे देऊन घ्यायचाय. तर साईड कट देताना तुम्हाला अशा पद्धतीने 1/2 इंचावरती आपण फोल्ड करायचंय. तर त्याचंच आपल्याला इथे डबल फोल्ड करून घ्यायचंय. बघा या पद्धतीने
आणि इथे आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. सेम ह्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडचा पण साईड कट लावून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने साईड कट आपण इथे लावून घेतलेला आहे. दुसऱ्या साईडचा पण सेम त्याच पद्धतीने साईड कट लावायचा आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, 1 इंचाचं फोल्ड करायचं आहे. म्हणजे 1 इंच आपण 2 इंच खालच्या बाजूने मार्जिन घेतली होती, तर 2 इंचाचा फोल्ड येणार. इथे 1 इंच घेतलं, परत 1 इंच अशा पद्धतीने तुम्हाला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. इथे सेम बघून घ्यायचं आहे तुम्हाला. नाहीतर आपलं इथे जो कट आहे तो एका बाजूचा खालीवर म्हणजे होतो, तर तसं न होता तुम्हाला तिथे व्यवस्थित एकसारखं फोल्ड करायचं आहे. ही शिलाई आता आपण इथली कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हे आपण इथे व्यवस्थित फोल्ड करून घेतलेलं आहे. इथे एकसारखं आपलं इथे आलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. या पद्धतीनेच तुम्हाला फोल्ड करायचंय. आता दुसऱ्या साईडचं सुद्धा आपण कट त्याच पद्धतीने टिच करून घेणार आहोत. तर ह्या बाजूला पण आपण साईड कट लावून घेतलेला आहे. दोन्ही बाजूला अगदी सेम पद्धतीने कट लावलेला आहे. तर साईड कट पण खूप सुंदर इथे लावलेलं आहे, अगदी फिनिशिंग सहित आणि कुठेही खाली वर झालेलं नाहीये. तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने लावून घ्यायचंय. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचंय, आता इथे आपल्याला बॉटम चेक करून घ्यायचंय. ते बॉटम तुमचा कितीचा आहे तो बघायचा आहे तुम्हाला. तर इथे बॉटम मी 6 इंचाचा घेतला होता, तर 6 इंचावरती इथे मार्किंग करून घेणार आहे आणि तिथून आपल्याला शिलाई स्टार्ट करायची. तर ह्या बाजूची जी फिटिंग आपण करणार आहोत, तर इकडनं बरोबर पकडायचं आहे तुम्हाला इक्वल मध्ये. आता इथे सुद्धा हे आपलं सेंटरचा जो पॉइंट आहे तो पण अगदी बरोबर आलेला आहे, कुठेही खाली वर झालेला नाहीये. आणि 1/2 इंच आपल्याला इथे दाबायचं आहे, जास्त दाबायचं नाही. 1.5 इंचापर्यंत शिलाई घ्यायची नाही, नाहीतर मग ते टाईट होऊ शकतं. आता इथे आपली शिलाई देऊन झालेली साईडने, तर आता हे आपल्याला सिधं करून घ्यायचं आहे. किंवा सिधं नाही, का आपण इलॅस्टिक लावून घेऊया आधी आणि त्याच्यानंतर मग सिधं करून घेऊया. तर आता इथे तुम्ही बघू शकता बॅक साईडचा पार्ट हा थोडासा उंचीला हाईटला जास्त आहे, हे बघा अशा पद्धतीने. तर ह्या पद्धतीने आपली इथे आता आपण 1/2 इंचावरती इथे फोल्डिंग करून घेणार आहोत ह्या पद्धतीने. तर सेंटर पासून सुरुवात करणार आहोत आपण. एक फोल्ड करून घ्यायचंय आपल्याला सध्या. इथे बॅक साईडला फोल्ड करताना थोडीशी हलकीशी चून द्यायची आपल्याला, कारण ते तिरकस असतं, त्याच्यामुळे थोडस फोल्ड करायला तिथे हे होतं. त्याच्यामुळे एका छोटीशी चून द्यायची आहे. आता इथे आपल्याला 1 इंचावरती फोल्ड करायचंय, म्हणजे आपली इलॅस्टिक जितकी आहे तितकं फोल्ड करायचंय आपल्याला.
तर इथे मी 1 इंचाची इलॅस्टिक घेणार आहे, बघा अशा पद्धतीने। तर आता इलॅस्टिक किती, आपलं कंबर किती आहे, त्याच्या कंबर मधून आपल्याला 3 इंच मायनस करून घ्यायचं, 3 साडेतीन किंवा 4 इंच घेऊ शकता। तुम्हाला जास्त टाईट नको पाहिजे असेल तर तुम्ही 3 इंच मायनस करा पूर्ण कंबर मधून। आणि जर तुम्हाला थोडीशी हलकीशी अशी लूज पाहिजे, कारण इलॅस्टिक जास्त पण टाईट बसली तर मग थोडा त्रास होतो, त्याच्यामुळे 3 इंच मायनस करा, नाहीतर मग टाईट हवं असेल तर 4 इंच मायनस करू शकता। आता इथे मी 3 इंच मायनस केली ती इलॅस्टिक घेणार आहे, ती म्हणजे 30 इंच घेणार आहे। आता इथे आपण अशा पद्धतीने फोल्ड केलं, हे बघा फोल्ड आपल्याला इतकंच करायचं आहे की आपली 1 इंचाची इलॅस्टिक त्याच्यामध्ये बसेल इतकं फोल्ड करायचं आहे। हे बघा इथे मी मार्किंग करून घेतलं आहे। आता इथे आपण फोल्ड करून घेणार आहोत। मी लॉक करून घेतलं इथे आणि 3 इंचापर्यंत ओपन ठेवलं। आता इथे ओपन का ठेवलं, तर इलॅस्टिक आपल्याला आतमध्ये टाकायची म्हणून आपण तिथे ओपन ठेवलं। इलॅस्टिक टाकून झाले का तिथे आपण पॅक अशी टिच करून घेणार आहोत। आता इथे आपण इलॅस्टिक घेतलेली आहे आणि इलॅस्टिक आपल्याला इथून टाकायची आहे। सो मी अशा पद्धतीने टाकून घेत आहे। इलॅस्टिक टाकताना सरळच टाकायची आपल्याला। आता इथे इलॅस्टिक आपली सरळ आहे का नाही ते बघून घ्यायची, इथे सेटिंग व्यवस्थित करून घ्यायची। त्याच्यानंतर इथे आपल्याला काय करायचंय, इलॅस्टिक इथे आपल्याला टिच करून घ्यायची। तर इलॅस्टिक टिच करताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, इथे एकावर एक ठेवून जरी केलं तरी सफिशियंट आहे, किंवा असं केलं तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही। मी एकावर एक ठेवून अशी टिच करणार आहे। इथे तुम्ही बघू शकता अगदी पॅक मी इथे करून घेतलेलं आहे, इथे सुटायचा चान्स नाही। आता आपण तिथे एकदम पॅक करून घेतलं, त्याच्यानंतर इलॅस्टिक व्यवस्थित इथे सेट करून घ्यायची, जे आपण इथे गॅप सोडलं होतं। तर इलॅस्टिक वरती शिलाई नाही मारायची आपल्याला, कपड्यावरती शिलाई मारायची आहे। आता इथे व्यवस्थित आपले हे जे प्लेट्स असतात छोटे छोटे अशा, तर त्या व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहेत आपल्याला इथे। तर मी सेट करून घेतल्या। आता इथे आपल्याला सेंटर पासून परत एक सेंटर मध्ये शिलाई मारायला सुरुवात करायची आहे। अगदी सेंटर मधून शिलाई मारायची आहे आणि दोन्ही हाताने आपल्याला खेचून धरायचं आहे, एकाच हाताने नाही ओढायचं आपल्याला, दोन्ही हाताने ओढून धरायचं आहे आणि मग शिलाई मारायची आहे।
आता इथे आपले सेंटर मध्ये शिलाई देऊन झालेले आहे आणि खूप छान असे इलॅस्टिकला गेदर्स पडलेले आहेत आपले. आता इथे आपण शिलाई काढून घेऊया आणि फायनल तुम्ही लुक बघू शकता. आता आपण सिरी करून घेऊया पॅन्ट आणि त्याच्यानंतर फायनल लुक आपलं पॅन्टचं खूप सुंदर अशी आपली इथे इलॅस्टिक पण लावून झालेली आहे आणि पॅन्ट पण खूप सुंदर झालेली आहे. तर फायनल तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही गेदर्स आपले याला इलॅस्टिकला पण पडलेले आहेत आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीने स्टिच करू शकता. खूप सुंदर अशी आणि सोपी आपली इथे सिगारेट पॅन्ट तयार झालेली आहे. तर इथे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.